बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून शुक्रवारी सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने सावंतवाडी गांधी चौक येथे निषेध व्यक्त करण्यात आला होता. यावेळी गांधी चौक परिसरात पाकिस्तानचा ध्वज रस्त्यावर फेकला होता. आज सकाळी तो पाकिस्तानचा ध्वज सावंतवाडी शहरातील एका विशिष्ट समाजाच्या भाजी विक्रेत्यानं रस्त्यावरून उचलून आपल्या दुकानात नेऊन ठेवला. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती. हा सर्व प्रकार हिंदू समाजातील संघटनांना लक्षात येताच हिंदू संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत त्या भाजी विक्रेत्याला जाब विचारत चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं. याबाबत पुढील कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. भाजी मंडईमध्ये देखील काही विशिष्ट समाजाचे भाजी विक्रेते गावातून येणाऱ्या गावठी भाजी विक्री करणाऱ्या ज्येष्ठ महिलांना देखील दादागिरी करत असल्याच्या तक्रारी यावेळी हिंदू बांधवांकडे करण्यात आल्या. अशीच दादागिरी करणाऱ्या त्या भाजी विक्रेत्याला देखील जाब विचारलं आणि अनधिकृत जागेवर बसायचं नाही, हिंदू महिला भगिनींना दादागिरी करायची नाही असा दम भरत त्या विक्रेत्याला देखील उठवलं. असेच काही भाजी विक्रेते दुकानाची आपली जागा आहे असे सांगत जागा अडवून ठेवून दादागिरी करत होते. त्यावर देखील नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून अनधिकृत बसणाऱ्यांना उठवलं पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.